वेलकम टू अवर न्यू लेक्चर। होपफुली मागचे दोन्ही लेक्चर तुम्ही एन्जॉय केले असतील, प्रॉपरली तुम्हाला ते समजले असतील आणि ट्रिक्स तुमच्या नक्की लक्षात असणार अशी अपेक्षा करतो। ठीक आहे, सो मागच्या लेक्चर मध्ये आपण काय बघितलं होतं, काउंटिंग ऑफ फिगर्सचे दोन पार्ट बघितले होते, ते म्हणजे ट्रायंगल रिलेटेड होते। ठीक आहे, खूप सारे आपण प्रॉब्लेम बघितले ट्रायंगल रिलेटेड आणि त्याच्यावरती एक्झाम मध्ये सुद्धा क्वेश्चन येतात तेही आपण कव्हर केले होते सर्व। ओके, आता याचा नेक्स्ट पार्ट आपण बघणार आहे, सिमिलर आहे, काउंटिंग ऑफ फिगर्स आहे पण आता आपण स्क्वेअर आणि रेक्टॅंगल काउंट करणार किंवा बॉक्सेस काउंट करणार आहे। असे बरेचसे क्वेश्चन तुमच्या येतात, फिगर्स लक्षात घ्या, कुठलीही फिगर काउंटिंग साठी येऊ शकते, ट्रायंगल आहे, स्क्वेअर आहे, सर्कल्स आहेत, असे बऱ्याच गोष्टी येतात, तुम्ही या पेपर मध्ये बघू शकता। ठीक आहे, सो सुरू करूया आजचं लेक्चर। आजचं लेक्चर आहे काउंटिंग ऑफ फिगर्स फॉर स्क्वेअर्स अँड रेक्टॅंगल, अगदी बेसिक पासून सुरू करणार आहे, सो व्यवस्थित लक्ष द्यायचं। चला आता एक तुम्हाला बेसिक क्वेश्चन, अगदी सिंपल, हाउ मेनी नंबर ऑफ स्क्वेअर वन, कोणी वन सांगायचं इथे, याच्या जागी काउंटिंग किंवा ट्रिकची कुठली गरज नाही आहे। आता याच फिगरला आपण काय करायचं, थोडस डिवाइड करून घेऊया। ओके, सेम फिगरला आपण थोडं डिवाइड करूया आणि आपण दोन्ही पद्धती बघणार आहे, मॅन्युअल काउंटिंग सुद्धा किती वेळ लागतो आणि सिमिलरली आपण ट्रिक वापरली तर आपल्याला किती वेळ लागणार, या दोन्ही गोष्टी आपण इथे व्यवस्थित बघणार आहोत। ठीक आहे, सो इथे मला सांगा, जर मला म्हटलं कोणती काउंट नंबर ऑफ स्क्वेअर्स, स्क्वेअर काउंटिंग म्हणजे मुलं कसं सुरू करतात, वन टू थ्री फोर, अच्छा अच्छा ओके फोर आहे आणि हा बाहेरचा स्क्वेअर लक्षात आला तर आला तर दिसते। ठीक आहे, सो फाईव्ह तर मला इथे मॅन्युअली करता येतात, फार काही वेळ लागणार नाही, थ्री टू फोर सेकंड मध्ये मी काढलं, पण हे ट्रिक कुठपर्यंत उपयोगी आहे, जोपर्यंत फिगर लहान आहे तोपर्यंत, एकदा फिगर मोठी होत गेली, कॉम्प्लिकेटेड होत गेली की तुम्हाला हे मॅन्युअली काउंट करणं शक्य होणार नाही आहे। मग अशा वेळी काय करायचं आहे तर बघूया, नंबरिंग द्रेंज। ओके, आता ट्रायंगल सारखं करू नका, वन टू थ्री फोर, इथे वन टू, इथे वन टू, आता हे देण्याचं कारण महत्वाचं काय आहे की फिगर सिमेट्रिकल आहे का हे आपण पहिल्यांदा याच्यातून चेक करतो, इथे आहे सिमेट्रिकल, वन टू वन टू सिमेट्रिकल फिगर आहे, स्क्वेअर विचारलेला आहे म्हटल्यावर कुठेतरी आपल्याला नंबरचा स्क्वेअर करायचा आहे, हे जर डोक्यात ठेवलं तर तुम्हाला कुठलाही प्रश्न कठीण जाणार नाही। बघा, कन्फ्युजन अवॉइड, स्क्वेअर आणि रेक्टॅंगल कन्फ्युजन असा अवॉइड करू शकता, स्क्वेअर विचारले म्हटल्यावर मला एखाद्या नंबरचा स्क्वेअर करायचा आहे, कुठला नंबर असणार आहे तर वन स्क्वेअर प्लस टू स्क्वेअर, मल्टिप्लाय करू नका, ऍड करा, लक्षात घ्या, वन प्लस टू, सो वन प्लस फोर, दॅट इज इक्वल टू फाय। सो मॅन्युअली काउंट केले मला फाय मिळाले होते, ट्रिकनी काउंट केले मला फाय मिळाले, ऑब्व्हियसली आन्सर तर सेम येणार पण हे सोपं आहे, जास्त सोपं आहे, तुम्ही कसं आहे एकदा फिगर सिमेट्रिकल आहे असं समजलं त्यानंतर हवे तेवढे स्क्वेअर असू दे, तुम्ही स्क्वेअर करून ऍडिशन करत जा, काही हरकत नाही आहे, इझिली तुम्हाला ते काउंट आउट होणार आहे। पण हे कशासाठी आहे, दिस इज ओनली ऍप्लिकेबल वेन फिगर इज सिमेट्रिकल, अनसिमेट्रिकल जेव्हा असेल किंवा ते आपण बघणार आहे तेव्हा काय करायचं। फिगर साठी आपण आता काय बघूया की रेक्टॅंगलचं काउंटिंग बघूया, सेम फिगर काढूया अगदी। ठीक आहे, आता इथे दोन गोष्टी होऊ शकतात, तुम्हाला इथे काउंटिंग ऑफ बॉक्सेस कोणीतरी विचारू शकतं किंवा काउंटिंग ऑफ स्क्वेअर्स अँड रेक्टॅंगल्स बोथ, या दोन्ही गोष्टी इथे विचारू शकतात। लक्षात घ्या, जेव्हा आपण एखादी फिगर काउंटिंग डेफिनेशन प्रमाणे बघितली तर एव्हरी स्क्वेअर विल बी काउंटेड एज रेक्टॅंगल एज वेल, म्हणजे संख्या वाढणार आहे, पण जर मला क्वेश्चन मध्ये अशा ऑप्शन्सच दिसत नाहीये की संख्या मोठी आहे, लिमिटेड नंबर दिसत आहे, तर तिथून मला कळलं पाहिजे की तिथे नक्की रेक्टॅंगल काउंट करायचे आहे की ऑल स्क्वेअर अँड रेक्टॅंगल टुगेदर काउंट करून सांगायचं आहे, हे लॉजिक तुम्हाला कळलं पाहिजे। जर सरळ सरळ प्रश्न विचारला असेल तर काय विचारतात, काउंट नंबर ऑफ बॉक्सेस, काउंट नंबर ऑफ बॉक्सेस, तिथे जर सोपं झालं ऑल स्क्वेअर अँड रेक्टॅंगल ऍड करा। सो पहिले तर आपण बघितलेलं आहे, इथे काय बघितलं आपण की स्क्वेअर ऍडिशन आपण केलेलं आहे, स्क्वेअर्स कसे काढायचे ते फाइंड केलेलं आहे, आता प्युअर रेक्टॅंगल, प्युअरली रेक्टॅंगल्स कसे काढायचे ते आपण बघूया आणि त्यानंतर ओके प्युअरली रेक्टॅंगल्स किती आहेत ते बघणार आणि मग आपण बघूया की त्यामधून स्क्वेअर आणि काही रेक्टॅंगल सेपरेट करता येतात का। ओके, सो चला आता मी इथे सिमिलर लिहितो, वन टू, इथे वन आणि ओके, आता मला सांगा की इथून जेव्हा मला स्क्वेअर काढायचे तुम्ही स्क्वेअर केला, आता रेक्टॅंगल साठी बघा काय करायचं, ऍडिशन, वन प्लस टू इक्वल टू थ्री, इथे काय करणार, वन प्लस टू इज इक्वल टू थ्री। ओके, आता इथे मी काय करतो की थ्री इंटू थ्री, सो नाईन, सो नंबर ऑफ रेक्टॅंगल्स टोटल बॉक्सेस किंवा ऑल स्क्वेअर्स इन्क्लुडेड किती रेक्टॅंगल्स होणार माझे इथे, नाईन, सो नंबर ऑफ बॉक्सेस इफ आय वॉन्ट टू काउंट स्क्वेअर्स अँड रेक्टॅंगल टुगेदर दॅट विल बी नाईन, हे लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे। पण मला प्युअरली रेक्टॅंगल्स विचारलेले असेल तर ते कुठले येणार आहेत, ते किती येणार आहेत, हे जर मला जाणून घ्यायचं आहे, मला फक्त सबस्ट्रॅक्शन करायचं आहे यामधून, बघा दीज आर नंबर ऑफ टोटल बॉक्सेस मी म्हणतो,
टोटल बॉक्सेस, ऑब्वियसली टोटल बॉक्सेस इन द सेंस ऑल रेक्टेंगल्स, बट स्क्वायर इज ऑल्सो इंक्लूडेड इन इट. नाउ द क्वेश्चन चेंजेस, आई वॉन्ट ओनली रेक्टेंगल्स फ्रॉम दिस फिगर, आई वॉन्ट ओनली रेक्टेंगल्स, नो स्क्वायर शुड बी इंक्लूडेड इन. काय करायचं, टोटल माइनस प्युअर स्क्वेअर, बरोबर आहे. आता टोटल किती आहे माझ्याकडे, नाही, आणि स्क्वेअर किती आहे तिथे, फाय. सो टोटल प्युअर रेक्टेंगल्स विल बी 4. सो हे गणित समजून घेणे गरजेचं आहे. लक्षात घ्या, बरेच वेळा क्वेश्चन फसवण्यासाठी येतात. आपण पटकन एखादं ट्रिक लावतो आणि त्यामध्ये बॉक्सेस वगैरे काउंट करून घेतो आणि मग असं वाटतं की अरे कुठेतरी काहीतरी चुकलं का, गडबड झाली का. सो ह्या गोष्टी न होण्यासाठी आपण काय केलेलं आहे, बघा दोन्ही गोष्टी होईल, प्युअरली स्क्वेअर कसे काढायचे, टोटल नंबर ऑफ बॉक्सेस कसे काढायचे आणि प्युअर नंबर ऑफ रेक्टेंगल्स कसे काढायचे. आता यासाठी फार तुम्हाला फॉर्म्युला लक्षात नाही राहिला तरी आपण बघूया हायलाइट करून रेक्टेंगल्स कुठले कुठले येणार आहे. एकदम सिंपल, फर्स्ट, बरोबर, दिस विल बी सेकंड, आता थर्ड आणि दिस विल बी फोर्थ, बरोबर. आता अजून काय आहे का रेक्टेंगल, दिस विल बी अ स्क्वेअर, दिस दिस इज ऑल स्क्वेअर्स. म्हणजेच काय झालं की प्युअरली मी इथे फोर रेक्टेंगल बघू शकतो, माझा आन्सर मी इथे व्हेरीफाय करून घेऊ शकतो. हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या, फरक कळला पाहिजे. आन्सर्स नुसते आले किंवा कुठेतरी ट्रिक आहे म्हणून भेटतात असं नाहीये, त्याच्या मागे काहीतरी आहे प्रॅक्टिकॅलिटी, ही समजून घेणं फार गरजेची गोष्ट आहे. ठीक आहे, बघूया तुमच्या पुढचे प्रॉब्लेम, अगदी बेसिक पासून खूप कॉम्प्लिकेटेड पर्यंत जायचं आहे. सो हे व्यवस्थित जर समजलं असेल तर पुढचे प्रॉब्लेम इझिली करते. चला बघूया, नोट्स काढून घ्या तुमचे तुम्ही आणि बुक वगैरे मेंटेन करा. लक्षात घ्या, ते फार महत्वाचं आहे, ट्रिक साठी बुक वगैरे सगळी तुम्ही मेंटेन करून ठेवली पाहिजे आणि कधीही मी नोट्स तुमच्या विचारेन. ओके, सो आता थोडंसं पुढे जाऊया. ओके, थोडंसं पुढे जाऊया आणि फार कॉम्प्लिकेटेड नाही पण जरासं एक स्क्वेअर एक बॉक्स वाढवून बघूया, तीनचं कंपार्टमेंट करूया. ओके, आता इथे पुन्हा सेम क्वेश्चन, पहिला क्वेश्चन आहे माझा काउंट नंबर ऑफ स्क्वेअर्स. चला पहिला फिगर तर सिमेट्रिकल आहे का ते बघूया. यस, फिगर इज सिमेट्रिकल. आता तुम्ही पुढे जाऊ शकता, बरोबर आहे. सो मी काय करणार, नंबर ऑफ स्क्वेअर आहे 1 square + 2 square + 3 square, म्हणजे 1 + 4 + 9, म्हणजे टोटल नंबर ऑफ स्क्वेअर विल बी 14. हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या, इझिली तुम्ही हे फाइंड करू शकता. आता इथे थोडासा तुमचा नक्की मित्रांनो वेळ गेला असता, इथे थोडासा नक्की वेळ गेला असता तुमचा की स्क्वेअर मॅन्युअली काउंट करण्यामध्ये खूप वेळ लागू शकतो. कारण काय आहे, तुम्ही हे 9 स्क्वेअर इझिली काउंट कराल, हा 10 पण काउंट कराल, पण शेवटचे जे 4 आहेत ते म्हणजे मी तुम्हाला दाखवतो ते काउंट करण्यासाठी कधी कधी मुलं बसू शकतात. ते बघा, हे 1, हा 2, 3 आणि हा 4. सो हे जे 4 आहेत हे काउंट करण्यासाठी गडबड होऊ शकते, म्हणून काय सरळ सरळ ट्रिक वापरायची की सगळ्या गोष्टी काउंट आउट होणार नाही. ओके, आता सिमिलर फिगर पण क्वेश्चन डिफरंट. बघा, आता सेम फिगर आहे, मी म्हटलं काउंट नंबर ऑफ बॉक्सेस, काउंट टोटल नंबर ऑफ बॉक्सेस. काय पुन्हा बघायचं सिमेट्रिकल आहे का, तर येस, बघा बरोबर आहे, सिमेट्रिकल आहे. काय करायचं, ऍडिशन बघितलं आपण, ऍडिशन करतो टोटल नंबर ऑफ बॉक्सेस किंवा रेक्टॅंगल जरी विचारलं तरी करू शकता. जोपर्यंत क्वेश्चन मध्ये मेन्शन होत नाही की प्युअरली रेक्टॅंगल्स काउंट करा, तोपर्यंत जेव्हा जेव्हा असं म्हणतील की काउंट नंबर ऑफ रेक्टॅंगल्स तुम्ही टोटलच काढायचे आहेत, लक्षात घ्या, फरक समजून घ्या. जेव्हा टोटल नंबर ऑफ बॉक्सेस विचारतील तर ठीकच आहे, पण सिंपल क्वेश्चन असेल फाइंड नंबर ऑफ रेक्टॅंगल्स तरी सुद्धा काय करायचं, तुम्ही टोटलच बॉक्सेस काढायचे. तिथे म्हटलेलं कुठेच नाही की फाइंड प्युअर रेक्टॅंगल. ओके, डेफिनेशन प्रमाणे अगदी रेक्टॅंगल फाइंड करा असं कुठेही म्हणत नाही, पण तरी सुद्धा किती झालं, 6. इथे किती होणार आहे बघूया, तेच इथे पण ऍडिशन इज इक्वल टू 6. अगदी बेसिक आहे म्हणून दोन्ही गोष्टी करतोय, नंतर सिमेट्रिकल फिगर असेल तर तुम्हाला ऑब्व्हियसली इथे पण तेवढंच येणार आहे, हे कळून जाईल. आता काय करायचं, टोटल साठी 6 × 6 दॅट विल बी 36. सो इथे 36 नंबर ऑफ बॉक्सेस आहेत. बघा किती फरक पडला, बघा 14 स्क्वेअर तर 36 रेक्टॅंगल्स अशी आपल्याकडे अवेलेबिलिटी आहे. आता ह्याच्यातून पुन्हा सेम क्वेश्चन जर आला की हमें प्युअर रेक्टॅंगल जाणत आहे. ओके, प्युअरली रेक्टॅंगल डेफिनेशन प्रमाणे किती असे रेक्टॅंगल आहेत, तर काय करणार आम्ही, इथे तेच टोटल मायनस स्क्वेअर, सो 36 − 14, सो इट विल बी 22. बघा 22 प्युअर रेक्टॅंगल्स आहेत. प्युअर रेक्टॅंगल्स इन द सेन्स हायलाइट करून दाखवतो तुम्हाला कुठलं माझं म्हणणं आहे, हे जे आहेत ना, हे असे
असे किती आहेत 22 आणि मॅन्युअली काउंट करण्याचा नक्की प्रयत्न करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल की वेळ किती वाचतो आणि ट्रिक किती महत्त्वाची आहे. ओके सो होपफुली कळत असेल समजत असेल. पुढे जाऊया दुसरं एक्झाम्पल थोडंसं अजून मोठं होऊया. प्रत्येक एक्झाम्पलला तीन तीन सुरुवातीचे एक्झाम्पल आहेत म्हणून तीनही गोष्टी दाखवतोय. एक्झाम मध्ये असं कोणी विचारणार नाहीये की स्क्वेअर पण सांगा राईट अँगल पण सांगा आणि सगळं सांगा असं कोणी विचारणार नाही. ओके थोडीशी मोठी बघूया फिगर. आता ट्रिक समजली असेल तर काही फिगर छोटी किंवा मोठी कुठली नाहीये तुम्ही इझिली फाइंड आउट करू शकता. ओके चल इथे व्हिडिओ पॉज करू शकता आणि पटकन तुम्ही तुमचा आन्सर तुम्ही सांगू शकता. ठीक आहे सो होपफुली कुठेतरी व्हिडिओ पॉज केलेला असेल आणि आन्सर फाइंड केला असेल. बघूया आपण फाइंड करून काय येते. 1 2 3 4 आणि 5 3 4 आणि 5. ओके पहिली तर गोष्ट फिगर सिमेट्रिकल आहे म्हटलं होतं काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला. आता इथे काय करायचं आपण की नंबर ऑफ स्क्वेअर साठी आपण स्क्वेअर करतो सो 1 स्क्वेअर + 2 स्क्वेअर + 3 स्क्वेअर + 4 स्क्वेअर + 5 स्क्वेअर. ठीक आहे नंबर ऑफ स्क्वेअर साठी जर मी ही गोष्ट करू शकतो चला प्रयत्न करूया आपण. होपफुली तुमचं सुद्धा इथेच कुठेतरी असंच काहीतरी आन्सर आला असावं अशी अपेक्षा आहे मला. बघा 25 25 55. सो नंबर ऑफ स्क्वेअर्स इज इक्वल टू 55 बरोबर आहे एवढं आलं असेल अशी अपेक्षा करतो. आता सिमिलरली मी म्हणतो रेक्टॅंगल्स फाइंड करूया. त्यासाठी आपल्याला काय करायला लागणार आहे ऑब्व्हियसली या दोघांचं इथे आपल्याला ऍडिशन करायचं आहे. सो 1 + 2 + 3 + 4 + 5 सो 15 नंबर ऑफ रेक्टॅंगल्स सॉरी नंबर ऑफ ऍडिशन या बॉक्सेसची किती आली 15. इथे किती येणार आहे पुन्हा 15. आता काय करायचं आहे सो रेक्टॅंगल नंबर ऑफ रेक्टॅंगल्स इज इक्वल टू 15 × 15 दॅट इज इक्वल टू 225. बघा केवढा मोठा नंबर आलाय 225. आता विचार करा 225 बॉक्सेस काउंट करायचे आहेत आपल्याला शक्य आहे का. लक्षात घ्या एवढं सोपं नाही आहे जेवढं वाटतंय की ठीक आहे. आता जर मला काहीच वाटत नाही मी काय केलं ट्रिकने अप्लाय केलं आणि माझा आन्सर काढलं काही कठीण नाहीये अगदी सोपं वाटलं मला. पण तेच मॅन्युअली काउंट करायला गेला तर किती कठीण होणार आहे लक्षात ठेवा खूप कठीण होऊन जाणार आहे. आणि 100% खात्री येतो की सगळे विद्यार्थी हे आन्सर फाइंड करू शकणार नाही. तर विचार करा किती वेळा ओव्हरलॅपिंग करणार आहात तुम्ही कुठल्या कुठे फिगर पूर्ण डार्क आउट होऊन जाईल आणि तसे पेपर ऑनलाइन आहेत म्हणजे काय स्क्रीनवरती करू शकत नाही. सो हे ट्रिक खूप महत्वाचे आहेत ह्या खूप व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. लक्षात ठेवा पुढे जाऊन तुम्हाला याचा खूप उपयोग होणार आहे. जेव्हा अशाच कॉम्प्लिकेटेड फिगर येतील तुमचा खूप सारा वेळ नक्कीच वाचणार आहे. सो हे समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे सो नेक्स्ट फिगरसाठी सुद्धा काय करायचं आहे मी काढणार आहे फिगर तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि प्रयत्न करायचा आहे. मी नक्की तुम्हाला आन्सर फाइंड करून देणारच आहे. ठीक आहे चला नेक्स्ट होली पॉज केला असाल व्हिडिओ आणि काही ना काहीतरी प्रयत्न नक्की केलेला असाल. ठीक आहे नसेल तर आपण बघूया चला पहिला फिगर सिमेट्रिकल वगैरे आहे का हे चेक करूया. 1 2 3 4 आणि 5 इथे 1 2 3 आणि 4. आता इथे बेसिकली तुम्ही बघितलं तर इथे फिगर सिमेट्रिकल नाही आहे बरोबर आहे. फिगर सिमेट्रिकल नाही आहे म्हटल्यावरती इथे आपला नक्की तो क्रायटेरिया अप्लाय होणार नाहीये. 1 स्क्वेअर 2 स्क्वेअर 3 स्क्वेअर तो काही क्रायटेरिया आपला इथे अप्लाय होणार नाही आहे. मग अशा वेळी आपण काय करू शकतो तर आपण काय करायचं बघा एकदम सिम्पल आहे. इथे स्क्वेअर फाइंड करायला मला सांगितल्यानंतर मी फर्स्ट कॉर्नर इंटू लास्ट कॉर्नर करणार बरोबर. फर्स्ट कॉर्नर दिस कॉर्नर इंटू दिस कॉर्नर असं म्हणू शकता. कॉर्नर टू कॉर्नर मल्टिप्लिकेशन करायला मी सुरुवात करणार आहे. कसं ते बघूया थोडं हायलाइट करून. हे थोडक्यात इथून इथे इथून इथे आणि इथून इथे. ओके हे समजून घेणं फार गरजेचं आहे. बघा नंबर ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू 4 × 5 + 3 × 4 + 2 × 3. आता इथपर्यंत तर ठीक आहे इथे ओके आहे. आता नंतर काय यापुढे काय करणार कारण इथे अजून सुद्धा 2 कुठेतरी राहतो अजून बऱ्याच गोष्टी इथे राहिलेल्या आहेत. सो त्यांचं काय करायचं हा महत्वाचा प्रश्न आपल्याला इथे पडतो ते आपण बघूया. आता इथे ऑब्झर्वेशन करा प्रॉपर जरा ऑब्झर्व करा की नक्की गोष्टी कशा वर्कआउट होतात. इथे बघितलं 4 5 3 4 2 3 डिफरन्स किती आहे सिंगल सिंगल डिफरन्स आहे एक एकचा डिफरन्स आहे बरोबर आहे. म्हणजे 4 3 2 याच्यानंतर काय येणार आहे 1 बरोबर 4 3 2 1 × 5 4 3 2 5 4 3 2 प्लस आता 1 नंतर 0 0 × 1 फायनली त्याचा काही आपल्याला फार फरक पडणार नाही आहे. सो इथे इथे आता चेक करूया 20 + 12 + 6 + 2 + 0 आता इथे 0 लिहितोय तुम्हाला
फक्त समजण्यासाठी, बाकी फार त्याच्यात इथे नाही लिहिला तरी फरक पडणार नाही आहे. इथे किती होणार बघा, 20, 12, 6, 2, 40. ओके, सो 40 नंबर ऑफ स्क्वेअर्स इज इक्वल टू 40. चेक करू शकता की मॅन्युअली तुम्हाला 40 स्क्वेअर्स फाइंड करायला किती वेळ गेला असता, आणि तेच तुम्ही विथ ट्रिक किती इझिली ही गोष्ट फाइंड केलेली आहे. सो नंबर ऑफ स्क्वेअर 40 आहे. आता पुढे मला नंबर ऑफ रेक्टॅंगल्स फाइंड करायचे किंवा टोटल नंबर ऑफ बॉक्सेस. आपण आता रेक्टॅंगल म्हणूया, टोटल बॉक्सेसची कन्सेप्ट आपण ड्रॉप डाऊन करूया. आपण म्हणूया नंबर ऑफ बॉक्सेस फाइंड करायचे. तर नंबर ऑफ बॉक्सेस आपण कसे फाइंड करणार इथे, किंवा टोटल नंबर ऑफ रेक्टॅंगल्स कसे फाइंड करणार, तर बघूया. सिमिलर आहे, इथे फार काही बदलत नाही. आपण जे आधी करत होतो तेच इथेही करायचं आहे. 1 + 2 + 3 + 4 किती झालं आहे, 7, 10. आणि इथे किती येणार आहे बघा, 1 + 2 + 3 + 4 + 5 किती झालं आहे, 15. ओके, याला 15. सो रेक्टॅंगल साठी मी काय म्हणू शकतो की 15 × 10, सो 150 नंबर ऑफ रेक्टॅंगल इज इक्वल टू 150. बघा, दीडशे रेक्टॅंगल मोजण्याचा प्रयत्न करा. मला वाटतं पेपर निघून जाईल, पण रेक्टॅंगल काही काउंट होणार नाही. आणि 4 मार्कसाठी सगळ्या पेपरवरती आपण पूर्णपणे म्हणतात ना, कॉन्सन्ट्रेशन पण लूज करू आणि मार्क सुद्धा लूज करू. आणि सिम्पल ऑब्व्हियसली क्वेश्चन आहे, त्याच्यावरती मार्क्स लूज करणं शक्यच नाही आहे, करायचंच नाही असं काही. सो किती युजफुल आहे इथे समजू शकतो, 150 नुसते तुम्ही वेळ काढा आणि असंच तुमचा विरंगुळा म्हणून तुम्ही काय करा, याच्यातल्या गोष्टी फक्त 150 मला रेक्टॅंगल मोजून मॅन्युअली दाखवा. ठीक आहे, एक गंमत म्हणून बघा, तुम्हाला तुमचा कंटाळा 25, 30, 40, 50 पर्यंत जाईल, त्याच्यानंतर काउंटिंग तुम्हाला अवघड होऊन जाणार आहे. ओके, सो इझी आहे. याच्यापेक्षा थोडी मोठी अजून फिगर कशी असू शकते ते बघूया. बऱ्याचशा या सगळ्या फिगर कुठे ना कुठे, ज्या बेसिक सोडल्या तर बाकी सर्व फिगर कुठे ना कुठे एक्झाम मध्ये नक्की विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, चला पुढचं बघूया. ओके, सो 4 × 2 एवढे जर आपले झालेले आहे. आता यापुढे आपण कसं बघणार आहे की डिफरन्स आपण पहिला तर ऑब्झर्व करूया की डिफरन्स काय असणार. बघा, 5, 4 ऑब्व्हियसली इथे 4 नंतर येणार आहे 3, सो 3 × डिफरन्स किती असणार, 2 राहणार 1, कारण की डिफरन्स किती आहे 2 आहे. आता जरा 5 झालं, 4 झालं, 3 झालं, ऑब्व्हियसली उरलं काय 2, पण 2 × काय येणार 0, डिफरन्स किती येणार आहे 0 येणार आहे. सो हे किती झाले, 15 + 8 + 3. बघा, सिंपल आहे, फार काही कठीण नाही आहे. एक घेऊन टोटल करा 26. सो नंबर ऑफ
स्क्वेअर इन दिस फिगर आर 26. इजी आहे, फार काही घडले नाहीये, इजीली तुम्ही सोडवू शकता. फक्त का घेतलेला आहे ही फिगर, तर तुम्हाला समजावं की पेयर कसे बनतात, मल्टिप्लिकेशन कसं होतं. अशी पण असू शकतं अगदी अशी ट्युब्युलर फिगर आली तरी काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही इझिली त्याचा पुढचे जे डिक्रीजिंग नंबर आहेत त्याप्रमाणे तुम्ही इझिली आन्सर काढू शकता. ओके, आता इथे रेक्टॅंगल फाइंड करूया. नंबर ऑफ रेक्टॅंगल्स काय करायचं, ऍडिशन. सो 1 + 2 + 3 दॅट इज 6, आणि इथे 1 + 2 + 3 + 4 + 5 हे किती येणार आहे, 15. ओके, येणार आहे 15. सो करा, किती येणार आहे, 60. सो टोटल नंबर ऑफ बॉक्सेस ऑर रेक्टॅंगल विल बी ऑब्वियसली 90. ओके, सो इट विल बी 90 रेक्टॅंगल्स. ठीक आहे, सो नंबर ऑफ स्क्वेअर किती आले, 26. नंबर ऑफ रेक्टॅंगल्स किती आले आपले, तुम्हाला कळलं असेल की हे पेयर बनतात कसे, मल्टिप्लिकेशन कसे होतात, ह्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झालेल्या असतील. आता थोडा अजून मोठा प्रॉब्लेम घेण्याचा प्रयत्न करूया, थोडे बॉक्सेस अजून वाढवूया. चला, टायमिंग फिगर ही सुद्धा सोपीच आहे. ओके, सो एक मिनिट व्हिडिओ पॉज करायचा आणि ह्याचे स्क्वेअर आणि रेक्टॅंगल मला तुम्ही सांगायचे. चला प्रयत्न करा. पहिली तर गोष्ट, फिगर काही सिमेट्रिकल तिथे अजिबात दिसत नाही, तरी पण चेक करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. ठीक आहे, सो इथे 2, 3 आणि 4 इथे जर अजिबात काही सिमेट्रिक मला दिसत नाहीये, सो ऑब्व्हियसली इथे पुन्हा काय करणार आपण, मल्टिप्लिकेशन पेअर मध्ये आपण मल्टिप्लिकेशन करणार आहे. सो कुठले कुठले पेअर बनणार आहेत आपण ते बघून घ्यायचे आहे. चला, हा याला जाणार मल्टिप्लाय, 3 कुठे जाईल 7 ला 2 कुठे जाईल 6 ला, त्याच्यानंतर हे उरतंय का, नाही उरत. पण आपण डिफरन्स काय आहे तो ऑब्झर्व करूया. चला, 4 × 8 बरोबर आहे +3 × 7 + 2 × 6. ओके, सो इथे काय म्हणाले बघा, 2 म्हणजे इथे डिफरन्स कितीचा कमी होत चाललाय ते समजून घेणं महत्वाचं आहे. आता इथे काय आहे की फायनली या 2 नंतर तुमचा जो डिफरन्स इथे येणार आहे तो 1 येणार आहे, आणि तिथे येणार आहे तुमचा 5 बरोबर आहे. बघा, 4, 3, 2, 1, 8, 7, 6, 5 याच्यानंतर तुमचं जे येणार ते 0 × 7 असणार आहे, त्याच्यामुळे तसंही काय फरक पडणार नाही आपल्याला, त्याच्यापुढे आपल्याला काही जायचं नाहीये. सो तुम्ही इथे इझिली काउंट करून बघू शकता, किती येणार आहे इथे, 32 इथे, 21 इथे, 12 इथे, 5. बघा तुमचा आन्सर आलंय का, आला असेल तर खूप चांगलं आहे. ऍडिशन करून बघूया, किती आलं इथे, 53, त्यानंतर 58, इथे 60, 70. ओके, सो नंबर ऑफ स्क्वेअर्स इज इक्वल टू 70. तुम्ही ही गोष्ट याच्यावरून इझिली तुम्हाला काउंट आउट झाली असेल तर चांगलं आहे, नसेल तर पुन्हा एकदा बघून घ्या व्हिडिओ, थोडा रिवाइंड करा, पॉज करा, पण प्रॉपरली चेकआउट करून घ्या. ठीक आहे, सो होपफुली कन्सेप्ट क्लिअर असेल. आता थोडासा तुम्हाला एक पार्ट छोटा म्हणून आपण काय करूया, इथे थोडंसं रिडक्शन मध्ये देऊया, किती वेळा सॉल्व्ह करतात हे बघायचं. ओके, आय वॉन्ट टू सी हाऊ मेनी सेकंड्स यू टेक टू सॉल्व्ह दिस फिगर. आन्सर मला हवाय आणि किती वेळ लागतो हे तुमचं तुम्ही बघायचं. चला पटकन मला आन्सर सांगा, मी डिरेक्टली आन्सर देणार आहे, व्हिडिओ पॉज करा. किती आला आन्सर, 7 4 × 7 3 × 6 2 × 5 त्याच्यानंतर 1 × 4. ओके, सो नंबर ऑफ स्क्वेअर किती आले, 16 आले का आन्सर. आला असेल तर स्पीड आहे, नसेल तर इम्प्रूव्ह करायची गरज आहे, काही प्रॉब्लेम नाही, होऊन जाईल. ओके, सो बघा आपण इथपर्यंत ज्या गोष्टी बघितल्या, सो डिफरंट टाईप ऑफ आपण फिगर बघितलेल्या, सिमेट्रिकल असेल अनसिमेट्रिकल असेल दोन्ही गोष्टी आपण क्लिअर केलेल्या आहेत. सो इझिली तुम्ही फाइंड करू शकता.
आता इथे रेक्टॅंगल्स फाइंड करायचं तुम्ही तुमचं करा आणि याचा आंसर मला तुम्ही नंतर पर्सनली सेंड करू शकता. काय करायचं आहे, ह्याचा ऍडिशन आणि ह्याचा ऍडिशन दोघांचं मल्टिप्लिकेशन सिमिलरली. सो ह्या दोन फिगर साठी नंबर ऑफ रेक्टॅंगल्सचा आंसर मला तुमच्याकडून हवा आहे नंतर. ओके, जर आलं तर समजून व्हिडिओ बघताय नाही तर बघत नाही या, लक्षात ठेवा आणि ते चुकीच आहे. ठीक आहे, सो या दोन गोष्टी क्लिअर, चला पुढे जाऊया. ओके, सो नेक्स्ट फिगर बघूया. इथे फिगर बघितल्यानंतर एक गोष्ट तुम्हाला थोडी विज्युअलाइज झाली पाहिजे की ही आपल्या ट्रिकच्या फिगर सोबत कुठे मॅच करते का. तर बघूया कशी मॅच करणार आहे. मी काय म्हणतो, हे चार आपण जे आहे स्क्वेअर हे विसरून जाऊया. हे जर विसरलं तर माझी आधी फिगर कशी भेटणार आहे मला, सिंपल जी आधी मी सॉल्व केली होती तीच फिगर मला इंटरनल दिसते. म्हणजेच मी काय करणार, 1 2 3 2 3. ओके, अप्लाय केलं. आता तुम्हाला इथे स्क्वेअर फाइंड करणं काही अवघड नाही आहे. आधी सांगितलेलं ट्रिक 1 स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर, म्हणजे 1 प्लस 4 प्लस 9, सो 14. सो इंटरनल फिगर मध्ये मला काय दिसत आहे, 14 नंबर ऑफ स्क्वेअर दिसत आहे. आता काय करायचं, मला एक्सटर्नल काउंट करायचे फक्त 1 2 3 आणि 4. सो 14 प्लस 4 18. इथे झाल्यानंतर एक गोष्ट बघायची की मी हे आता दोन फिगर थोडं बाजूला करून चेकआउट केलं होतं. ठीक आहे, आता काय करायचंय की ह्या दोन फिगर्स कंबाईन केल्यानंतर मला काही वेगळी फिगर मिळते का किंवा वेगळा स्क्वेअर मिळतोय का, हे आपण इथे पहिला फाइंड करण्याचा प्रयत्न करूया. आता हा तर फिगर हा जॉईन केल्यानंतर हा काय रेक्टॅंगल आहे, हे स्क्वेअर होणार नाहीये. सिमिलरली इथे, सिमिलरली इथे आणि इथे, म्हणजेच काही नवीन काही मिळत नाहीये. सो युअर आन्सर विल बी 18 इटसेल्फ. लक्षात घ्या, बरेचसे क्वेश्चन असे आहेत की जे बेसिक तुम्ही शिकले ना ती फिगर कुठेतरी आतमध्ये असेल ते तुम्हाला ओळखणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. थोडीशी बघताना फिगर कॉम्प्लिकेटेड वाटेल पण सॉल्व्ह करायला घेतली की तुम्हाला ती इझीच वाटणार. ठीक आहे, सिमेट्रिकल काढण्याचा प्रयत्न करूया, ऍटलीस्ट अगदी या ड्रॉइंग अप्रतिमीय मला तरी. ओके, सो ही फिगर आहे आपल्याकडे. चला आता काय करायचं की ह्या फिगर मध्ये तुम्ही बघितलं तर उगाच असं म्हणतो आपण फ्री मध्ये कॉम्प्लिकेटेड करून तुम्हाला काम असं डिफिकल्ट करून ठेवलेलं आहे, असं तुमचा फ्लो दुसरीकडे जावा की तुम्ही विचार जास्त करावा, यासाठी फिगर अशी कॉम्प्लेक्स करून तुम्हाला दिलेली आहे. एक्झामिनर काय करणार, ऑब्व्हियसली तुमचा टाइम घालवण्यासाठी प्रयत्न नक्कीच करणार आहे, पण तुम्हाला काय कॉन्सन्ट्रेट करायचं, क्वेश्चन काय विचारलेला आहे. हे आपण सिमिलर फिगर्स आपण कुठे बघितलेल्या होत्या आठवत असेल तर बघा, आपण प्रिव्हियस पॅनलच्या लेक्चर मध्ये सुद्धा या बघितल्या होत्या. आता इथे काय नाही, इथे मला स्क्वेअर काउंट करायला विचारलेलं आहे, काउंट नंबर ऑफ स्क्वेअर्स इन दिस फिगर. सो माझा फोकस काय असला पाहिजे की स्क्वेअर्स वरती असला पाहिजे ना, की बाकी काही लाईन्स वगैरे काही मॅटर करतात का. ठीक आहे, सो इथे थोडंसं आपण काय करूया की मॅन्युअली शक्य आहे का त्याचा पहिला प्रयत्न करूया. बघा आता 1 2 3. ओके, आणि इथे 1 आणि 2. आता ऑब्व्हियसली इथे सिमेट्री तर मला दिसत नाहीये, कुठल्याही प्रकारची इथे मला सिमेट्री दिसत नाही आहे. मग मी काय करतो, थोडं मॅन्युअली बघतो 1 2 3 4 5 आणि 6. म्हणजे इथे मला 6 तर असेच मिळत आहेत, ऑब्व्हियसली 6 मध्ये. सो 6 आपल्याला इथे मिळालेला आहे मॅन्युअली काउंट केल्यानंतर. थोडं हायलाइट करून बघूया आपण काय भेटत आहे. ओके, 1 सिमिलरली 2 3 4 5 आणि 6. ओके, आता हे झाल्यानंतर आता इथे ऑब्झर्व काय करायचं की कनेक्टिंग पॉइंट बघूया आपण, थोडेसे कनेक्टिंग पॉइंट बघूया. ओके, कनेक्टिंग पॉइंट बघूया काय आहे बघा, 1 2 3 आणि 1, हा 1 4, हा एक स्क्वेअर होणार आहे बरोबर आहे. सिमिलरली दिस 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 आणि दिस, सो हे पण किती झाले, हे आपल्याला मिळालेलं आहे ते कनेक्टिंग पॉइंट. त्याच्यावर आपण म्हणू शकतो की स्क्वेअर्स कुठले, सो दिस वन इज स्क्वेअर ऑब्व्हियसली. मग 1 2 3 4 बरोबर, हे 4 मला मिळतात, 5 6 आणि 7, कारण की हा कॉमन आहे, दोन स्क्वेअर मध्ये हा मधला कॉमन आहे. सो किती झाले, 7 झाले. ओके, सो अजून कुठे उरत आहेत का, अजून कुठले स्क्वेअर उरत आहेत का. आता ऑब्व्हियसली आपण इंटरनल छोटे काउंट केले, पण हे दोन मोठे काउंट करूया, 1 आणि 2, जे ग्रीन डॉट नी कनेक्टेड आहे. सो 2 हे झाले. पुन्हा जब मेजर फिगरिंग करतो तेव्हा हा एक तर होणार आहे आणि सिमिलरली हा सुद्धा एक माझा होणार आहे बरोबर. सो प्लस
2. So total number किती होणार आहे तुमचे 17. This is your correct answer. याच्या पलीकडे तुम्हाला इथे काही स्क्वेअर मिळणार नाही आहे. So हे समजून घ्या, फिगर थोडीशी डिफिकल्ट वाटली तरी बेसिक्स तुम्ही अप्लाय करू शकता. ट्रिक प्रत्येक वेळी अप्लाय होईल असं नाहीये. सो तिथे तुमचे तुम्ही बेसिक वापरू शकता, फक्त डिस्कवर कसे करायचे फिगर्स तुम्ही ह्या याच्यातून समजून घ्या. ओके, चला नेक्स्ट फिगर बघूया. ठीक आहे, आता रेक्टॅंगलचे काही इझी फिगर आहेत त्या ड्रॉ करून घेऊया, लगेच कवर अप होऊन जाईल तो पॉइंट. ओके, असं नाही की प्रत्येक एक्झाम मध्ये कॉम्प्लिकेटेड काहीतरी विचारणार आहे, कुठे ना कुठे काहीतरी सिम्पल सुद्धा विचारू शकता. ओके, सो हे आपल्याला काही फिगर्स दिले आणि विचारले काउंट नंबर ऑफ रेक्टॅंगल. ओके, इथे रेक्टॅंगल काउंट करायचे, मला वाटते हे काही फार कठीण नाहीये, इझिली तुम्ही काउंट आउट करू शकता. बघा, 1 2 मी असं म्हणू शकतो, हे 2 3 आणि 4. ओके, 5 आणि 6 आणि एक मोठा असणार तो 7. इथे 7 रेक्टॅंगल आहेत दिसतात का? बघा, हायलाइट थोडेसे करून बघूया, प्रयत्न करूया. हा एक छोटा, हे लिहिलेले जरी समजत असतील, त्यानंतर हा टोटल एक, हा एक टोटल आणि एक कम्प्लीट. सो टोटल नंबर झाले रेक्टॅंगल या फिगर साठी झाले 7. सिमिलरली या फिगर मध्ये काउंट आउट करू शकता. बघा काय येतं. आता एक लक्षात घ्या, फिगर थोडी कन्फ्यूज करण्यासाठी ऑब्व्हियसली काहीतरी केलेलं असणार आहे. त्याची काय गरज आहे का? त्याचा काय रेक्टॅंगल सोबत संबंध आहे? अजिबात नाहीये. सो थोडंसं निग्लेक्ट करूया. आता ही फिगर बघितली, बेसिक फिगर आहे, 1 2 3, 1 आणि 2. आपल्याला इथे काउंट काय फार करायची गरज नाही आहे, ऍडिशन करायचं आणि मल्टिप्लाय करून टाकायचं आहे. 3 2 5 6, 6 आणि 3 18. सो 6 × 3 18 नंबर ऑफ रेक्टॅंगल्स आर प्रेझेंट. बघ किती सोपं होतं, जी आपण ट्रिक आधी वापरली तीच. थोडस काहीतरी इथे तिथे काहीतरी कोपरे वाढवले, कॉर्नर वाढवले म्हणजे फिगर वेगळी झाली असं त्यांना वाटेल, पण तुम्हाला हे क्लिअर आउट दिसलं पाहिजे ह्या फिगर साठी. बघा, आता ही सुद्धा फिगर थोडीफार सिमेट्रिकल नक्की आहे. बरं, ह्या फिगर मध्ये आणि ह्या फिगर मध्ये खूप सारं साम्य आहे, पण ते कसं ते तुम्हाला बघण्यासाठी ही लाईन थोड्या वेळासाठी इनव्हिजिबल करायला लागेल. ही थोड्या वेळासाठी जेव्हा इनव्हिजिबल कराल, मी थोडी रब करतो. बघा, फिगर सिमेट्रिकल दिसते, पुन्हा काढून घेऊया. आता मी म्हणतो ही लाईन नाहीच आहे असा विचार करून मी 1 2 आणि 3. ओके, 1 आणि 2. आता ह्याच्यावर मला किती मिळणार आहे? इथे बघितलं आपण 18 रेक्टॅंगल्स मिळतात, पण आता बेसिक काउंटिंग झाल्यानंतर मला काय करायचं, इंडिव्हिज्युअल मी काउंट करू शकतो. इथे 1 आणि 2 ह्या डिव्हिजन मुळे याच्यामध्ये 2 झाले, सो 2. त्यानंतर बघा अजून कुठे 2 मिळणार आहेत, तर ह्याला पकडून हा 1 झाला आणि ऑब्व्हियसली याला पकडून हा 1 पण होणार आहे इथे. ठीक आहे, सो ह्या तुम्हाला गोष्टी करणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. सो इथे किती झाले आपले, हे 2, सो 22. सो टोटल नंबर ऑफ रेक्टॅंगल्स आर 22. त्यामुळे व्यवस्थित फिगर अनालाइज केली तर तुम्हाला इझिली कुठल्याही फिगर मध्ये काउंटिंग ऑफ फिगर्स कुठलाही प्रॉब्लेम तुमचा चुकणार नाही आहे. ठीक आहे, सो चला नेक्स्ट पॉइंट कडे जाऊया. ठीक आहे, नेक्स्ट टाइप बघूया. आता ह्या टाइपचे एक्झाम्पल्स आपण आधीच बघितलेले आहेत, परत एकदा फक्त का सांगतोय, या फिगर साठी आपल्याला कसे ऍप्लिकेबल होणार आहे ते आपण बघणार आहे. इथे 1 2 1 2 सिमिलर आहे म्हटल्यावर याच्यात किती झाले आपल्याला, 1 स्क्वेअर + 2 स्क्वेअर. सो झाले 1 + 4 5. म्हणजे या फिगर मधून आपल्याला किती स्क्वेअर मिळतात, तर 5 स्क्वेअर मिळतात. बरोबर, आता सेम मी विचारतो, हाऊ मेनी नंबर ऑफ स्क्वेअर्स आर प्रेझेंट इन दिस फिगर. आता असं विचारल्यानंतर बरेच वेळा मुलं कन्फ्यूज होतात की सर कसं काउंट करणार, किती असे काउंट करू स्क्वेअर. ऑब्व्हियसली डिफिकल्ट वाटत आहे, पण म्हणून ही बेसिक फिगर काढलेली आहे. ही फिगर आणि ही फिगर याच्यात काय तुम्ही बघू शकता की ह्याच्याच काहीतरी ओव्हरलॅपिंग पार्ट काढलेले आहेत. किती वेळा बघा, एक छोटी आतमध्ये, 2 आणि 3 वेळा. बरोबर आहे, आता मी काय करतो, हे इंटरनल पहिली आहे ती काउंट करतो, हे किती झाले 5. आता ही थोडी 1 2 3 4 आणि हा 5. ओके, सिमिलरली ह्या कम्प्लीट आउटर फिगर साठी 1 2 3 4 अँड 4 5. सो किती झाले, 15. किती सोपं आहे बघा,
वाटताना असं वाटलं होतं की किती भरपूर असते स्क्वेअर वगैरे, पण असं काही नाही आहे, अगदी 15 स्क्वेअर याच्यामध्ये अवेलेबल आहे. सो किती सोपं आहे बघा, हे फिगर क्लिअर असेल तर ह्या गोष्टी, हे सांगत होतो की बेसिक्स क्लिअर असेल तर तुम्हाला पुढच्या मोठ्या मोठ्या फिगर्स मध्ये सुद्धा प्रॉब्लेम इझिली तुम्हाला सॉल्व्ह होणार आहे. आता दुसरी गोष्ट इथे तुम्ही कशी सॉल्व्ह करू शकता ते बघूया. हे पण सॉल्व्ह करायचं असं टफ वाटत असेल तर अशी फिगरच्या वेळेस 1, 2 आणि 3 हे नंबर ऑफ लाईन्स इथे मोजायचे. हो ओके, सो प्रत्येक फिगर किती देते 5, सो 5 × 3 = 15. ठीक आहे, सिमिलरली तुम्ही किती काढू शकता लक्षात घ्या. आता इथे एक फिगर जर मी काढायचं म्हणलं ओके, ही फिगर आहे ऑब्व्हियसली थोडीशी हे आहे, पण अशी फिगर जर आली आणि तुम्हाला म्हटलं काउंट नंबर ऑफ स्क्वेअर्स, 100% मुलं क्वेश्चन सोडून देते, कुठे स्क्वेअर काउंट करणार, तिथेच कुठेतरी हरवून जाणार, त्या पझल वगैरे आणि पेपर निघून जाणार. ठीक आहे, अशा वेळी काय करायचं, तुम्ही एकतर मॅन्युअली काउंट करा नाहीतर डिरेक्टली मल्टिपल ऑफ 3 घेऊ शकता. बरोबर, बघूया आपण किती आला, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 बघा किती आले आपल्या इथे, 7 आले. आणि प्रत्येक बॉक्स आपल्याला किती देणार आहे ते मॅन्युअली पण काउंट करू शकता इथे बघा. काउंट करण्यासाठी ओके थोडंसं इथे बघा, 1, 2 इथे 3, 4, 5, 6 आणि 7 बॉक्सेस आहेत. सो 7 × 5 इच बॉक्स किती येणार आहे 35. सो माझे नंबर ऑफ स्क्वेअर्स इन दिस फिगर विल बी 35. मॅन्युअली काउंट केले तर इथे 5, 5, 5, 5, 5 ते करा आणि डायरेक्टली लाईन्स काउंट करा, इझी आहे. म्हणजे बघा फिगर कशी असो पण जर टेक्निक माहीत असेल तर इझिली तुम्ही फाइंड आउट करू शकता. ठीक आहे, सो चला अजून पुढच्या फिगर बघूया. सिमिलर तर आहे फिगर, पण थोडीशी अजून आपण त्याला मॉडिफाय करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, पहिला बेसिक कन्स्ट्रक्शन बघा. आता ऑब्व्हियसली तुम्हाला भेटताना फिगर डायरेक्टली मिळणार, पण बेसिक कन्स्ट्रक्शन एकदा फिगरचं बघून घेतलं की तुम्हाला अजून ते सोपं जाईल. ठीक आहे, सो हे असं काहीतरी त्याने दिलेलं आहे मेजरली. सो आपण अजून क्लिअर आउट करूया कन्स्ट्रक्शन. तुम्हाला अशा लाईन्स आहेत, त्यानंतर 1, 2, 3 आणि 4 अशी फिगर आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी काय केलंय की एक छोटे छोटे इथे स्क्वेअर्स इथे ऍड केलेले आहेत. बघा फिगर कन्स्ट्रक्शन करताना किती सोपी वाटते आणि झाल्यानंतर किती डिफरंट वाटते हे बघणं फार महत्वाचं आहे. आता कन्स्ट्रक्शन करताना तुम्हाला कळलं असेल की दोन कुठल्या फिगर इथे एकत्र येणार आहेत, ते नक्की 100% तुम्हाला कळलं असेल. कुठल्या फिगर येत आहेत तर पहिली जर बेसिक फिगर मी इंटरनल बघितली ती म्हणजे मी आत्ताच काढली होती 1, 2, 3 आणि 4 1, 2, 3 आणि 4 सिमेट्रिकल आहे. सो लेट्स काउंट 1² + 2² + 3² + 4² सो 1 + 4 + 9 + 16 सो दिस इज 25 दिस विल बी 30 सो नंबर ऑफ स्क्वेअर्स फॉर हिडन फिगर आपण म्हणूया इथे 30 आहे. आता आपल्याला काय करायचंय जरा कॉम्बिनेशन करून बघूया. ह्या फिगर मध्ये किती स्क्वेअर मिळतात मला, किती मिळतात, 5 याच्यात 5 याच्यात 5 याच्यात 5 किती झाले 5 × 4 बघा 5 × 4 = 20 सो 30 + 20 किती झाले 50 सो टोटल नंबर ऑफ स्क्वेअर्स आर 50. याच्या व्यतिरिक्त कुठे मिळतात त्या बघायचं आहे तर नाही मिळणार, चेकआउट करू शकता. जेव्हा फिगर कंबाईन होते तुम्हाला वेरियस रेक्टॅंगल्स किंवा डिफरंट शेप मिळतील, पण स्क्वेअर नक्कीच नाही मिळणार आहे. बघा एकदम सिम्पल परत सांगतो, पहिला आपण जी मेन आउटर आपली फिगर वाटली आपल्याला ती काढली, 30 स्क्वेअर मिळाले. आणि नंतर याच्यासाठी आपण कुठली इंटरनल जी छोटी फिगर आहे ती चूज केली, याच्यावर आपल्याला काय मिळाले असे 5 आहेत, त्याचे किती आहेत 5 ओके सॉरी 4 आहेत. आणि आपल्याला प्रत्येक फिगर देते किती स्क्वेअर 5 सो 20 सो हे 20 याच्यावर मागले सो टोटल नंबर ऑफ स्क्वेअर्स विल बी 50. ठीक आहे, सो होपफुली क्लिअर असेल सगळ्या गोष्टी. नक्कीच तुम्हाला समजले असेल, एक फिगर होमवर्क साठी देणार आहे, आधी सुद्धा 2 दिलेले आहेत आणि ही सुद्धा फिगर मला याचा आन्सर तुमच्याकडून हवा आहे. ठीक आहे, थोडीशी मोठी स्टडी वगैरे म्हणजे तुम्हाला क्लिअर पण होईल तेवढी बेसिक.
सॉल्व करू शकता, फिगर जसे काढतोय तसंच तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या, तर तुम्ही इझिली सॉल्व करू शकता. फिगर बघून घाबरू नका, इझी आहे, ट्रिक अप्लाय करा, इझिली तुम्हाला आन्सर मिळून जाईल. सो दिस इज अ प्रॉब्लेम फिगर and I want number of squares in this. I want number of squares present in this. ठीक आहे, सो होपफुली तुम्ही हे सोडवू शकता. आणि असं नाही आहे की सरांनी 1+1 घेतलं आणि आम्हाला साइन केलं, कॉस केलं, दिलं, हे सुद्धा सेम सोपंच आहे. बघा किती लोकांना जमतंय, नसेल तर एक पर्सनली तुम्ही डाऊट सेंड करू शकता, ग्रुपमध्ये सेंड करा, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला याचं सोल्युशन मी देणार आहे. ठीक आहे, सो होपफुली तुम्हाला या गोष्टी समजल्या असतील. प्लीज नोट्स वगैरे व्यवस्थित बनवून घ्या, एक वही टाका याच्यासाठी, त्याच्या ट्रिक्स वगैरे ज्या आहेत, ज्या टिप्स देतो त्या सगळ्या लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला एक काउंटिंग ऑफ फिगर्सचं सेशन खूप इझी जाणार आहे. आता या बेसवरती तुम्ही बरेचसे क्वेश्चन इझिली टॅकल आउट करू शकता. ठीक आहे, सो होपफुली लेक्चर एन्जॉय केला असेल. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. थँक्यू.